नमस्कार मंडळी, या भागात आपण तांदळाची खीर कशी करायची ते बघणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: तूप तांदूळ परतायला, तांदूळ 1 वाटी, चारोळी, साखर चवीनुसार, पाणी आणि दूध। आपण तांदूळ पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता कढईत 3 चमचे तूप घातलाय। तूप गरम झालाय, त्यात आपण धुतलेले तांदूळ परतून घेणार आहोत। आपण तांदूळ गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत परतून घेतलेले आहेत। आता ते थंड करून मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत। परतलेल्या तांदळाचा आपण बारीक रवा करून घेतलेला आहे। आता आपण तांदळाची खीर कशी करायची ते बघू। त्यासाठी 2 चमचे तूप मी कढईत घेतलेले आहे। तूप गरम झालाय, त्यात आपण तांदळाच्या पिठाचा केलेला रवा घालणार आहोत। आता रवा थोडा परतून त्यात पाणी घालून घेऊया आणि रवा शिजवून घेऊ। आपण रवा पाण्यामध्ये शिजवून घेतलेला आहे। आता त्याच्यात दूध घालू आणि आता यात साखर घालू चवीनुसार। तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही साखर घालू शकता। आता दूध आटवून घेऊ। आपली तांदळाची खीर तयार झाली आहे। आपण खीर चांगली आटवून घेतली आहे आणि त्याच्यात चारोळी घातली आहे। आता यात केशर घालूया आणि मिक्स करून घेऊ। आपली तांदळाची खीर तयार आहे। जर तुम्हाला ही तांदळाच्या खीरीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका। धन्यवाद।